लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए टीवी वन इंडिया लाइव को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए। तो पर्यंत लोकांनी काय करायचं, हप्ते कसे भरायचे, त्याबाबत तुम्ही बँकांना सूचना द्यावीत। तिसरा विषय होता वीज बिला संदर्भामध्ये की सरसकट लॉकडाऊन काळात वीज बिल माफ करणे। जे व्यावसायिक आहेत त्यांना 50% व्यवसाय कर म्हणजे GST बाबत राज्य सरकारने सवलत द्यावी आणि या बाबतीत केंद्र सरकारशी बोलून घ्यावं। खरं तर केंद्र सरकारकडनं अनेक GST चे पैसे यायचे बाकी आहेत, परंतु किमान आता लोकांना दिलासा मिळणं गरजेचं आहे, दिलासा देणं गरजेचं आहे। कारण हे सतत वारंवार तुमच्या काय रुग्णांचे आकडे वाढणं आणि मग तुम्ही लॉकडाऊन लावणं आणि हे सततचे काही प्रकार योग्य होणार नाहीत। आणि सगळं म्हणजे अर्थव्यवस्था तर कोसळलेलीच आहे, समाज मनही कोसळलेला आहे आणि मग त्याच्यात उरेल काय, आपल्या हाताला काय लागेल। चौथा विषय होता कंत्राटी कामगारांच्या संदर्भामधला की हा आत्ता गेल्या लॉकडाऊनच्या वेळेला अनेक कंत्राटी कामगारांना राज्य सरकारने घेतले होते आणि मग जशी अशी ती लाट ओसरत गेली तशी अशी त्या सगळ्या कामगारांना काढून टाकले। तर मी त्यांना म्हटलं की या कामगारांना परत बोलवा, या कंत्राटी कामगारांना परत बोलवा आणि जर जमलं तर महानगरपालिका किंवा इतर ठिकाणी ह्यांना कायमस्वरूपी तुम्ही घेऊन टाका। कारण हे दरवेळेचं आपल्याला काहीतरी तहान लागली की आपण वीर खडायची, हे प्रत्येक वेळेला काही बरोबर नाही होणार। त्याच्यामुळे हा कामगारांचा विषय जो आहे कंत्राटी कामगारांचा तो देखील त्यांनी लक्ष द्यावं। हे मी सतत ह्या सगळ्या गोष्टी सूचना करत असताना त्यांनी सूचना ही योग्य आहेत आणि याची लवकरात लवकर मी मंत्रिमंडळाशी बोलून त्याच्यावरती उपाययोजना करतो म्हणून त्यांनी सांगितलं आहे। त्याच्यानंतर मनोरंजन क्षेत्र, ह्या जिम, काही सलून बिलून यांनाही आठवड्यातून किमान 2-3 वेळा त्यांची दुकानं उघडी ठेवण्यासाठी म्हणून त्यांना परवानगी द्यावी। क्रीडा क्षेत्रामध्ये आता ते स्विमिंग पूल वगैरे सगळे बंद आहेत आपण समजू शकतो, चला स्विमिंग पूल वगैरे बंद आहेत, परंतु जे खेळाडू जे सराव करत आहेत या सराव करणाऱ्या सर्व खेळाडूंसाठी काही सवलत असणं गरजेचं आहे। मग त्यांना स्विमिंग पूल किंवा त्यांची जी काही जो काही खेळ खेळत असतील त्याप्रमाणे तिकडे त्यांना सराव करण्यासाठी त्यांना परवानगी मिळणं गरजेचं आहे, आवश्यक आहे। की अनेक तुमचे काय हे बॉडी बिल्डर्स असतात त्यांना जिम उपलब्ध नाही आहेत, अनेक इतर वेगवेगळ्या खेळाडू जे असतात की जिकडे गर्दी होणार नाही परंतु त्यांना सराव करता येईल त्यासाठी सरकारने त्यांना मदत करावी। सरकारची आत्ताच तिजोरीची हालत आपण ऐकली या गेल्या अर्थसंकल्पामध्ये, तरी मी त्यांना एक सांगितलं, म्हटलं शेतकऱ्यांना या संपूर्ण काळामध्ये म्हटलं तुम्ही एक काही हमीभाव द्यावा राज्य सरकारने, कारण पुन्हा परत तो जर शेतकरी परत कोसळला तर पुन्हा अजून मोठं संकट आपल्यावरती येईल। शेवटची सूचना मी त्यांना केली होती शाळांच्या संदर्भामध्ये की शाळा तर बंद आहेत परंतु शाळा ज्या फिया आकारतायत या तशाच आहेत। आणि जर समजा या शाळांना सांगितलं गेलं नाही की तुमच्या फिया आत्ता तुम्ही घेऊ नका किंवा काही अर्ध्या घ्या किंवा काही, एक तर मुलांचे वर्षाच्या वर्ष 1.5 वर्ष फुकट गेलेलं आहे, आता 10वी 12वी ची परीक्षेला बसलेले आहेत। खरं तर ह्या 10वी 12वीच्या पोरांना प्रमोटच केले पाहिजेत, यांच्या परीक्षा न घेता यांना पुढे ढकलले पाहिजेत। कारण ते कोणत्या मानसिकतेमध्ये असतील काय असतील आपल्याला काही कल्पना नाही। ही सगळी लहान मुलं आपल्याही आयुष्यामध्ये असा पहिल्यांदाच असं घडतंय आणि ते तर लहान आहेत पोरं, ती कुठून अभ्यास करणार आहेत, काय करणार आहेत, कशी 10वीच्या परीक्षा देणार आहेत, कशा 12वीच्या परीक्षा काय करणार आहेत, त्याचा काय रिझल्ट येणार आहे माहिती काहीच माहिती नाही आहे। आणि म्हणून मी राज्य सरकारला विनंती करेन की ह्या 10वी 12वीच्या ज्या मुलं आहेत यांना जसं खालच्या विद्यार्थ्यांना जसं प्रमोट करतात तसं 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना पुढे तुम्ही ढकलावं। त्याच्यामध्ये शाळा ज्या आहेत शाळांमधले जे कर्मचारी आहेत शाळांना पैसे येत नाही आहेत, उद्या शाळांमधले जे काही कर्मचारी आहेत यांना शाळा पगार कुठून देणार आहे,
सो जसा विद्यार्थ्यांचा विचार फियांच्या संदर्भामध्ये राज्य सरकारने करावा तसाच शाळांचा देखील विचार हा राज्य सरकारने केला पाहिजे अशा काही महत्त्वाच्या सूचना मी काल मुख्यमंत्र्यांना केल्या आणि त्याच्यावरती त्यांच्याकडनं मला ऐकायला तरी मला गोष्ट पॉझिटिव्ह दिसली की ते याच्यावरती तात्काळ कारवाई करतील या गोष्टीमध्ये लक्ष घालतील राज्य सरकारमधल्या इतर मंत्र्यांशी बोलून त्याच्यामध्ये काही लोकांना सूट मिळेल अशी मला अपेक्षा आहे. अजून सात प्रश्न असा आहे की आपण आता पूर्ण कोविड काळामध्ये पॉझिटिव्ह येणं ह्याच्या खूप पलीकडे गेलं कारण जे लोक गंभीर आहेत त्यांना वाचवण्याचं काम सरकारनं केलं पाहिजे पण जे मेडिकल इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते आधीपासून लिमिटेड होतं तेही या एका वर्षात उभारलं गेलं नाही. अर्थातच कारण हे तुम्हाला ही लक्षणं दिसायला लागली साधारणपणे जानेवारी एंडच्या पासून तुम्हाला ही परत लक्षणं दिसायला लागली आणि दिसायला लागल्यावरती तात्काळ याच्यावरती राज्य सरकारने महानगरपालिकाने याच्यावरती काही त्या दृष्टिकोनातनं पावलं टाकणं आवश्यक होतं की लगेच अगदी एवढी लाट येईपर्यंतची वाट बघण्यात काही अर्थ नव्हता त्या गोष्टीला आणि मागच्या वेळेला जसं केलं होतं आणि तो जो काय खर्च झाला असता आम्ही दुर्लक्ष केलं असतं कोणाला कंत्राट दिली कोणाला काय केलं परंतु लोकांना किमान बेड तरी मिळाले पाहिजे होते. आज सगळ्या हॉस्पिटल्समध्ये जर परिस्थिती तुम्ही बघितली तर आज जवळपास सगळी हॉस्पिटल्स बेड्स देत नाहीयेत बेड्स असून देत नाहीयेत. जर कोणी कोविड पेशंट गेल्यामुळे मी आत्ताच माहिती घेत होतो की अनेक ठिकाणी हॉस्पिटलमध्ये गेलेले पेशंट हे एकेका हॉस्पिटलमध्ये दोन तीन दगावले की बेड्स मिळाले नाहीत म्हणून आणि हॉस्पिटलकडे बेड्स असताना जर समजा ते युटिलाइज होत नसतील जर ते वापरले जात नसतील मग ही हॉस्पिटल करायची काय. एक तर ही महानगरपालिकांच्या जमिनींवरती उभी आहेत महानगरपालिकांचं पाणी वीज राज्य सरकारचं सगळ्या सवलती यांना सगळ्या गोष्टींच्या मिळत असतात आणि त्याच्यानंतर जर ज्या वेळेला तुम्हाला राज्यावरती ज्या वेळेला संकट येतं त्यावेळेला ह्यानी हात पुढे नको करायला. मला तिकडे ठाण्याच्या एका कुठचं अपोलो हॉस्पिटल का काहीतरी तिकडे ग्लोबल हॉस्पिटल तिकडे किती बेड्स दाखवत आहेत 1000 बेड्स आहेत दाखवत आहेत आणि कोणी गेलं तर म्हणतात की तिकडे बेड्स नाही आहेत आणि 200-250 बेड्स रिकामे आहेत. मग तर विचारपूस केली तर कळतं मग आमदार फोन करतात त्यांना भेट द्यायला लागतात नगरसेवक फोन करतात त्यांना भेट द्यायला लागतात अरे याला काय अर्थ आहे. जो सर्वसामान्य नागरिक जो तिकडे जाणार तिथे तो म्हणणार की बाबा मला ताप आलाय मला आता तुम्हाला बरं वाटत नाहीये म्हणजे त्याला भेट नाही मिळणार. आणि राज्य सरकारने ह्या सगळ्या गोष्टी सक्तीने करणं गरजेचं आहे. यांना आत्ता ह्या गोष्टींच्या जाणीवा जर नसतील या हॉस्पिटल्सना आणि वगैरेवर तर जाणीवा करून दिल्या पाहिजेत. आमची जाणीवा करून द्यायची पद्धत वेगळी आहे परंतु ही काही ती वेळ नाही त्याच्यामुळे आम्ही त्या आत्ता त्या वाट्याला काही जात नाही आहोत. परंतु जे हॉस्पिटलचे जे कोणी बघणारे लोक असतील त्यांनी या गोष्टींचा नीट गांभीर्याने विचार करणं आवश्यक आहे. तुम्हाला आकुडचिंगी बहुदुधी कमी चारा खाणारी गाय अशी कधीच मिळत नाही. तुम्हाला कुठेतरी काहीतरी गोष्टींवरती थांबावंच लागतं. म्हणजे तुम्ही ट्युशन क्लासेसला दिलेल्या फिया बघायच्या आहेत का उद्या तुमच्या डोक्यावर मुलांच्या मनावरती झालेल्या परिणामामुळे जर समजा कमी मार्क पडले तर त्याच्यानंतर परत बोंबलायचं काहीतरी एक गोष्ट आपण बघितली पाहिजे ना. नाही नुसतं हा एकट्या राज्य सरकारवरती पण बोलून चालणार नाही हा देशाचा विषय आहे. आज लाट इकडे आहे उद्या लाट दुसरीकडे येईल परवा लाट तिसरीकडे येईल काही सांगता येत नाही. मला असं वाटतं की या आरोग्य या विषयावरती राज्य सरकारांनी सर्व आणि केंद्र सरकारने गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे की त्याच्यासाठीचं बजेटमधली तरतूद जी आहे ही देखील मोठ्या प्रमाणावरती येणं आवश्यक आहे. सर कोविड वॅक्सिनेशन केंद्र सरकार म्हणते की महाराष्ट्र पंजाबमध्ये मोठ्या प्रमाणात कोविड पेशंटची संख्या वाढते पण इतर राज्यांसंदर्भात काही होताना दिसत नाही. मी मगाशी बोललो तो विषय सुरुवातच त्यांनी केली. कोविड वॅक्सिनेशनचं जर बघितलं गेलं आता राज्य देशामध्ये फक्त कोविशिल्ड आणि कोवॅक्सिनच आहे
मॉडर्ना फायझर सारख्या ज्या इम्पॉर्टंट वॅक्सिन्स आहेत त्याला ट्रायल कम्प्लीट झालेलं आहे त्यांना केंद्र सरकार परवानगी देत नाही. आता तर वॅक्सिनेशन वाढवलं पाहिजे तर यांना परवानगी नाही दिली पाहिजे. ते मला इतक्या टेक्निकल गोष्टीमध्ये मला काही कल्पना नाही की केंद्र सरकारने का नाही म्हटले आणि बाकीच्यांना का हो म्हटले मला याची कल्पना नाही. परंतु वॅक्सिनेशनची प्रोसेस वाढवणं मोठ्या प्रमाणावरती करणंही आवश्यक आहे यामध्ये काही दुमत नाही. आणि त्याला वयाचं बंधन नसावं वॅक्सिनेशनसाठी हेही मला असं वाटतं गरजेचं आहे. हो त्यांच्या त्या परीक्षा किती वेळा पुढे ढकलल्या. मला पण आता कळेना असं झालं नक्की लक्ष कशावरती द्यायचं. सरकारने तर दिलंच पाहिजे आणि मुलांची वय वाढत आहेत जशी वय वाढत आहेत तशी त्यांची त्या परीक्षांना जाणं कमी होणार म्हणजे ते देऊ नाही शकणार परीक्षा. सगळीच गोंधळाची परिस्थिती आहे. मला कोणाकडे याचं उत्तर आहे नाहीये मला माहीत नाही. परंतु किमान आरोग्य या विषयावरती तरी आता सरकारने राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने फोकस देणं त्याच्यावरती गरजेचं आहे. सर कंत्राटी कामगारांना काढलं गेलं आणि त्यावेळेस तुमच्या पक्षाकडूनही आंदोलनं केली गेली होती त्यांच्यावर गुन्हे दाखल केले गेले होते तर सरकारला ऍडवाइसच बरोबर मिळत नाहीये कारण त्यांना वाटत होतं दुसरी लाट येणार नाही यासाठी सगळं केलं गेलं प्रिपेरेशन नव्हतं. आपल्याला दिसतंय त्याप्रमाणे प्रिपेरेशन दिसत नाहीये. आता ते ऍडवायझर कोण आहेत आणि किती आहेत आपल्याला काही याची कल्पना नाही. परंतु जमिनीवरती आपल्याला दिसताना या गोष्टींची तयारी नाही हे आपल्याला दिसतंय. कसं आहे अनिल देशमुख त्या दिवशीची पत्रकार परिषद जर समजा तुम्ही माझी नीट ऐकली असेल किंवा तुम्ही जर आला होतात की नाही मला कल्पना नाही किंवा पाहिली असेल तर माझ्यासाठी अनिल देशमुख हा महत्त्वाचा विषयच नव्हता. महत्त्वाचा विषय होता की मुकेश अंबानींच्या घराखाली पोलिसांनी बॉम्बची गाडी ठेवली त्याची चौकशी होणार आहे का. उद्याने राजीनामा दिला चौकशी सुरू झाली मग नंतर तुम्ही विसरून गेलात तुमच्या बातम्या बंद झाल्या मग लोकांनी सगळ्याच विसरून जाणार. विषय तो नाहीये. विषय हा आहे की ती बॉम्बची गाडी पोलिसांनी ठेवली ती कोणाच्या सांगण्यावरून ठेवली. मी त्या दिवशी म्हटलं की पोलीस कोणीतरी सांगितल्याशिवाय अशा प्रकारचं कृत्य करणार नाहीत. त्याच्यामुळे चौकशी ही अनिल देशमुखांची तर होईलच पण चौकशी ती झाली पाहिजे की बॉम्बची गाडी ठेवली कोणी जिलेटिन असलेली गाडी ठेवली कोणी. आपण तिसरीकडे चाललोय आणि दरवेळेच आहे. प्रत्येक वेळेला एखादा विषय ज्यावेळेला येतो मग त्याला फाटे फुटत जातात. म्हणजे मला एक मागच्या वेळेला मला सांगायचं राहून गेलं तुम्हाला आमची एक परिचयाची व्यक्ती आहे त्याला काहीतरी गाणं गायचा मूड येतो आणि मग ते गाणं गायला सुरुवात करतात आणि गाणं गायला सुरुवात केली की मग ते ताण देतात जोरात आणि ती ताण इतकी जाते इतकी पुढे जाते इतकी जाते नंतर ते मूळ गाणं विसरतात आणि बाईजाला विचारतात कोणतं गाणं गाणं होता मग आम्ही सांगायचं हे गाणं गाताय तुम्ही अच्छा अच्छा मग हे गाणं कळलं का. ते तुमचं सगळं असं चालू आहे सगळं आत्ता की मूळ विषय कुठचा निघतो तो नंतर कुठेतरी भरकटत भलतीकडेच जातो आणि कशापासून सुरुवात झाली या गोष्टींची हे आपण बघतच नाही होत. म्हणजे सुशांत च्या केस मध्ये विचारतात सुशांतने आत्महत्या केली आणि जेल मध्ये गेला अर्णव. आता कशाचा कशाला काय संबंध आहे का मला जरा सांगा. हे तसंच झालं वेगळी ताण लावलीत ना तुम्ही त्याच्यामुळे मूळ मुद्दा गेला. पण एनआयए म्हणते की तपास योग्य दिशेला आहे. आता हत्येचा आणि या स्फोटकं ठेवण्याचं प्रकरण प्रकरण बाहेर येण्याशी मतलब आहे बाहेर यावं. सरकार जे आहे मागील 25 वर्षांपासून आपण पाहतोय 2 मंत्र्यांना राजीनामे द्यावे लागले अनेक प्रकरण समोर आली बदनामी झाली म्हणून कामापेक्षा बदनामीमध्ये गुंतून राहिल्या सरकार आपल्याला वाटतं. मला काल एक फार चांगला कोणीतरी विनोद पाठवला
की उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये राज्य आले का त्यांच्यावरती राज्य आले. हातामध्ये राज्य आले का त्यांच्यावरती राज्य आले. सर, आता 30 तारखेपर्यंत हे कठोर निर्बंध आहेत, परंतु शासनानं ते फ्लेक्झिबल ठेवले आहेत. वाटलं तर ते कदाचित मध्ये कडक करू शकतात किंवा त्याच्यात काही शिथिल आणू शकतात. जर याच्यापेक्षा निर्बंध कठोर झाले तर तुम्ही दिलेला पाठिंबा काढून घेणार या कठोर निर्बंधांना? नाही, मला कळलं नाही. सर, 30 एप्रिल पर्यंत हे सगळे नियम लागू आहेत, पण शासनानं हे नियम फ्लेक्झिबल ठेवले आहेत. मागच्या वेळेला जेव्हा लॉकडाऊन झाला त्यावेळेला लोकांनी हा लॉकडाऊन अंदाज नाही आला, परंतु पोलीस आणि इतर सगळ्या गोष्टींच्या सक्तीनंतर तो बराचसा पाळला गेला, बऱ्यापैकी पाळला गेला. आत्ता लोकांना या सगळ्या गोष्टींची नीट जाणीव झाली की हे जर समजा पाळलं नाही गेलं, पुन्हा कठोर जर समजा लॉकडाऊन आला तर अजून आपल्याला त्रास होईल. त्याच्यामुळे सर्वच जण नीट लॉकडाऊन पाळतील अशी मला तरी आता आशा वाटते. मग काय करू मी? मग काय करू मी? याला खूप वेगवेगळे अंग येतो. आता याला काय तुम्ही लॉकडाऊन म्हटल्यानंतर याला काय तुम्ही बोलणार? फक्त रेस्टॉरंट असा विषय येतो का? देशमुखांचे बार पण बंद आहेत. सरकार गृहमंत्री अनिल देशमुखांचा डिफेंड करायला शरद पवार साहेब समोर येतात, दोनदा पत्रकार परिषदा घेतात त्यांच्या संदर्भातल्या, आणि आता पुन्हा त्यांना आता राजीनामा द्यावा लागतो नैतिकतेच्या मुद्द्यावरून. त्यांची नैतिकता उशिरा सुचली आहे का? आणि एकंदरीत शरद पवारांचं हे अपयश आहे. कसलं अपयश याच्यामध्ये? त्यांनी राजीनामा दिला. नाही, कसं आहे या सगळ्या याच्यामध्ये तुम्ही थोडासा वेळ देणं पण गरजेचं आहे की एक काय तो कोण कमिशनर होता, परमबीर सिंग यांना 100 कोटीचा साक्षात्कार त्यांना काढल्यावरती का झाला? आणि समजा काढलं नसतं तर ते हे ही गोष्ट बोलली असते का? तर ती गोष्ट तपासून घेणं पण तितकीच गरजेची आहे. पण ते जे बोलले की तुम्ही बारमध्ये आणि रेस्टॉरंटमध्ये जाऊन तुम्ही पैसे गोळा करा, लांछनास्पद आहे. तुम्ही आता काही नवीन पत्रकार आहात का? हे बदल्यांचे बाजार होतातच ना. एकदा मंत्रालयामध्ये जर समजा तुम्ही कान दिलेत, आता मला फार बोलायला पण तुमच्याबद्दल लावू नका. तुमचेही अनेक लोक तिकडे असतात बदल्या घेऊन. 40 दिवसामध्ये दोन मंत्र्यांचे राजीनामे सध्या याच्यामध्ये बघायला मिळाले आहेत, आणि एकीकडे विरोधक म्हणतात की आणखी नाही असेच राजीनामे याच्या पुढे देखील बघायला मिळतील. तर कोरोना परिस्थिती गंभीर आहे आणि याच्यामध्ये राजकारण येतंय. आता आपण कोरोनाबद्दल बोलू, कोरोनामधून बाहेर येऊ. 40 दिवसामध्ये 2 मंत्र्यांचे राजीनामे सध्या सत्ताधारी पक्षांचे बघायला मिळतात. आता मिळतात म्हणजे केलंच काम तसं तर मिळणार असेल तुम्हाला बघायला. तसं जर अजून झालं तर अजून मिळतील. पहिली गोष्ट, सत्ता पाडण्यासाठी जर समजा प्रयत्न होत असतील तर त्या मंत्र्यांकडनंही काहीतरी कृत्य होतंय ना. कळलं का? ती काय इमारत आहे का खालचे पिलर काढले? त्या मंत्र्यांकडनं असं काहीतरी घडतंय ज्याच्यातनं त्यांना राजीनामे द्यावे लागतायत. ही पण गोष्ट बघितली पाहिजे. नुसतं असं सरकार काय असंच पाडता येत नाही. पण मध्यंतरी बातमी अशी आली की पवार साहेब अमित शहा यांना भेटायला अहमदाबादला गेले, आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये एनसीपीचं डेस्परेशन किंवा जी अडचण आहे ती समोर दिसते का? किंवा कारण त्याबद्दल दोन्ही पक्षांकडनं जे भाकीत केलं गेलं ते सगळं गुलदस्त्यात ठेवण्यात आली भेट माहित नाही मला. काय मी ज्याच्यासाठी मूळ घेतली ना पत्रकार परिषद, त्याच्यानंतर तुम्ही ताण मारताय. कळलं का? मला असं वाटतं आता एवढंच बस.